पोशिंदा साऱ्या जगाचा फिरतो अनवाणी पायानं, पोशिंदा साऱ्या जगाचा फिरतो अनवाणी पायानं, साथीला त्याच्या दिसभर बैल मात्र नावानं, साथीला त्याच्या दिसभर बैल मात्र नावानं. आजकाल लोकांचा सुटत चाललाय हात, आजकाल लोकांचा सुटत चाललाय हात, बळीराजाला मात्र बैलच देतो साथ, बळीराजाला मात्र बैलच देतो साथ. बळीराजाचा यार तो लई खास, बळीराजाचा यार तो लई खास, आयुष्यभर जिजूनही त्याला नाही कसली आस, त्याला नाही कसली आस. नमस्कार, मी गणेश फुटाणे, ब्रह्मनाद यूट्यूब चॅनल व तसंच रवीचा कट्टा या चॅनल अंतर्गत गुंफन कवितांची या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. रसिक हो, आमचे परममित्र गुरुनाथ आप्पासाहेब कोळी सर हे एक आदर्श शिक्षक असून एक उत्तम कवी आहेत. नुकताच त्यांचा जीवनातरंग काव्यसंग्रह पुस्तक प्रकाशित झाले. रसिको, गुरुनाथ सर हे मूळचे विंचूर तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर येथील रहिवासी असून सध्या ते पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात शेठ ज्योतिप्रसाद विद्यालय येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. रसिको, आज ते परधन्या या विषयावर आपली कविता सादर करणार आहेत. पाहुयात परधन्या ही कविता. नमस्कार. सर्वप्रथम गणेश सरांच्या ब्रह्मनाद यूट्यूब चॅनलला मी शुभेच्छा देतो. माझे नाव गुरुनाथ आप्पासाहेब कोळी. माझे कवितेचे नाव आहे परधन्या. मी राबतो तुझ्या रानात, भीती कशाला तुझ्या मनात, मी राबतो तुझ्या रानात, भीती कशाला तुझ्या मनात, पीक येईल रे जोमात, धरणी आईची असेल साथ, पीक येईल रे जोमात, धरणी आईची असेल साथ, मी राबतो तुझ्या रानात, भीती कशाला तुझ्या मनात. वापस बघून पेरणी कर, भार घालून रुमणी धर, वापस बघून पेरणी कर, भार घालून रुमणी धर, आपलं जीवन जरी निसर्गावर, उपाशी कधी नाही निजणार, आपलं जीवन जरी निसर्गावर, उपाशी कधी नाही निजणार, मी राबतो तुझ्या रानात, भीती कशाला तुझ्या मनात, मी राबतो तुझ्या रानात, भीती कशाला तुझ्या मनात. मेघ आलाय आकाशी दाट, पाणी भरून वाहिल पाट, मेघ आलाय आकाशी दाट, पाणी भरून वाहिल पाट, पीक डोलेल वाऱ्याने थाट, धरणी आईची असेल साथ, पीक डोलेल वाऱ्याने थाट, धरणी आईची असेल साथ, मी राबतो तुझ्या रानात, भीती कशाला तुझ्या मनात, मी राबतो तुझ्या रानात, भीती कशाला तुझ्या मनात. धरणी आईची सेवा तू कर, हिरव्या शालूनी भरल उर, धरणी आईची सेवा तू कर, हिरव्या शालूनी भरल उर, सोडू नको तू मनात धीर, धरणी आईची असेल साथ, सोडू नको तू मनात धीर, धरणी आईची असेल साथ, मी राबतो तुझ्या रानात, भीती कशाला तुझ्या मनात. दिस आले जरी सुखाचे, कष्ट विसरू नको दोघांचे, दिस आले जरी सुखाचे, कष्ट विसरू नको दोघांचे, वय जरी माझे उतरतीचे, नको दाखवू वाट खाटकांचे, वय जरी माझे उतरतीचे, नको दाखवू वाट खाटकांचे, मी राबतो तुझ्या रानात, भीती कशाला तुझ्या मनात, मी राबतो तुझ्या रानात, भीती कशाला तुझ्या मनात. धन्यवाद. रसिको, जीवनातरंग काव्यसंग्रह पुस्तक जर आपणास हवे असेल तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुरुनाथ कोळी सर यांचा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क साधून आपली ऑर्डर आजच निश्चित करा, ही विनंती. रसिको, आजचे एपिसोड तुम्हाला जर नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. तसेच आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन या बटनावर क्लिक करून नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा. भेटूयात पुढच्या रविवारी नव्या जोशात, नव्या ढंगात कार्यक्रम घेऊन. गुंफन कवितांची. धन्यवाद.